सांगायला लागलं शिरू. एक, माणसं गरीब का झाली? प्रारब्ध. माणसं श्रीमंत का झाली? प्रारब्ध. आणि श्रीमंत माणसं परत गरीब का झाली? आचरण. तिन्ही बाकी नाही. माणसं गरीब का? प्रारब्ध. श्रीमंत का झाली? प्रारब्ध अधिक प्रयत्न. पण श्रीमंत माणसं भिकारी का झाली? आचरण. भ्रष्ट झालं की संशय संपला. लक्ष्मीचा ऊत केला की गेम झाला हा सिद्धांत आहे. फायनल पटकन आता पुढे सगळं आता लावून दिलंय करंट. मागणी बरा घेण्याचं कारण काय? उत्तर 18वा अध्याय. मंदिर पूर्ण होईल पण कळस सडला तर, नदी तृप्त होईल पण सागराला मिळाली तर, सोनं शुद्ध होईल पण 16वा कस लागला तर, वृक्ष सफल होईल पण फळ आलं तर, सप्ता पुण्यतिथीचा पूर्ण होईल पण मागणी पर अभंग झाला तर. फायनल आता भटाभट मंदिरावर कळस चढला. मंदिराचं काम नीट बसे बरे. ते मनगरचे खोकडं. ए, मंदिरावर कळस चढला. मंदिराचं काम संपलं. पुन्हा डोकं लावायचं नाही. वर बांधी तो इंजिनियर नाही. संपलं. मंदिर 18 वाद्यातल्या वय बरं का. मंदिरावर कळस चढला. संपलं विषय. सोनं तापवलं, अलंकार घेले, अलंकार केले आणि आतली अशुद्धी बाहेर काढली. आता सोनं शुद्ध झालं, त्याच्यावर क्रिया करायची काही? दोन झाले. दोन्ही ओव्यांनी ठाय का? पाऊस पडला हो, पाणी आलं हो, नदीला आलं हो, ओढ्याला आलं हो, नाल्याला आलं. आता पाणी सागराला गेलं. पाणी सागराला गेलं, पाणी सागराला गेलं की नदी नाव संपलं. डायरेक्ट सागर. मग ह्या जीवानं जर अखंड भजन केलं तर हा जीव जीव राहत नाही, हा देव होतो. जे झाले त्यांना लहानूजी महाराज म्हणतात. ज्यांनी अखंड भजन करून चमड्याचं शरीर देव केलं त्यांना श्री संत लहानूजी महाराज म्हणतात. यावर आपलं मत काय? आपला विषय सोडून द्या. आपण फक्त बायका पोरं पैदा करणार म्हणणार. आपण काय नवीन काही काय कायच करणार? काय करू शकतो आपण? बरं मला सांगा, जाय तर करायचं जाऊ द्या. आतापर्यंत काय केलंय? जागचं मागचं सोडून द्या. आतापर्यंत तरी काय केलंय? फक्त बायको. संसार करणं पराक्रम नाहीये, संसारात परमार्थ करणं पराक्रम आहे. धन्य मी जन्मालो, दास मी तो माझे झालो, दास मी तो माझे झालो, दास मी तो माझे झालो. धन्य मी जन्मालो, असं मोकळा झाला पाहिजे. मोकळा. हा चला. ए आवाज बघ, आवाज ते तुम्ही ते ए तुम्ही ते सिस्टीवाले बा, आम्हाला नका सांगू. बघण्या पटकन एक पोरगा पाठवून दे. दोन येतोय का आवाज? पलीकडचे जे ट्रम्पेट आहे भोंगे, त्यांचे आवाज वाढव. अरे भोंग्यांना आवाज सोड ना. पलीकडचे सोड आवाज. काय फरक पडला? आला आता सोड. अजून सोड. मला दे आवाज येतो थोडा. बस रे गेलो बंबरला. म्हणजे विक्षेप लाग. काय होत? कीर्तनाची लिंक लागली ना, त्याला विक्षेप चालत नाही. आणि दुसरी गोष्ट, कीर्तन ए कीर्तन बाहेर न गेलं पाहिजे, कीर्तन आत गेलं पाहिजे तर मजा आहे. कीर्तन आपल्याकडे बाहेर चालत नाही, याच्यातच कीर्तन घुसलं पाहिजे. ऐकणारा पाजरलाच पाहिजे तर ते कीर्तन, नाही तर ते मजा नाही. त्याचं थातूर मातूर चालतच नाही आपल्याकडे. त्याला फक्त विक्षेप करायचं नाही, पर आताच नेऊन घालणार तुम्हाला. आता शिकत करंट लागलाय. ए चला गेलं बंबरला. ए मंदिर पूर्ण झालं, याचा कमी झाला रे. मंदिर पूर्ण झालं, याचा कळच चढला. संपला विषय. चला नदी सागराला मिळाली. मग लहानूजी महाराज महाराज नाही आहेत, सागर आहेत.
सागर कारण ह्या समड्याच्या शरीरावर त्यांचं प्रेम नाही. नीट ऐका, अख्खं समड्याचं शरीर नामात आहे हे ध्यानात ठेवा. तसे याला संसार करणं काय पराक्रम आहे? हे गाडी घेणं, बांगला बांधणं, बायको करणं, पोहर पहिला करणं, निवडून येणं, हा काय इतिहास आहे का? त्याचं काय एवढं कौतुक करायचं का काम? त्याचं काय कौतुक करे? काय माणसं म्हणतात मी सदस्य आहे. तू पागल आहे, कुणी सांगितलं तुला सदस्य? काय माणसं म्हणतात मी ग्रामपंचायत सदस्य, तुझ्या मेंदूत पाणी झालं, कुणी सांगितलं तुला? अरे तुला सदस्य व्हायला 13 लाख रुपये लागले. हा तू सदस्य नाही, तुझा गेम केला गावाने 13 लाखाला. तुझं काय झालं? हे पराक्रम आहे का? गाडी घेणं, बंगला मार, ए मारकरी होणं पराक्रम आहे. आता पुढे सांगा, तुमच्या बाबतीत सांगा, तुम्ही लहानोजी महाराजांच्या भूमीत जन्माला आले हे भाग्य आहे. या मातीचं भाग्य आहे की साधूने तपश्चर्या केली, आणि या मातीचं भाग्य आहे का 140वी पुण्यतिथी सगळ्यांच्या सहकार्याने एवढी मोठी होते. आज बाबा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार. लग्न करणं काय पराक्रम आहे? मुलगा झाला, हॅलो मला मुलगा झाला, काही मिरवणूक काढायची तुझी का? तुला एखादा पुरस्कार द्यायचा का? कोणाला जमलं नव्हतं आतापर्यंत? तुला एकट्यालाच झाला का पोरगा? अख्ख्या गावात तू एकटाच नर आहे का? हलकट क्वालिटीचं नाही. अरे पागला, तुला एकच झाला एका वेळेस. तू बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर, 5-5 होतात रंग बदलून, तुला एकच झालं. तर पोरग दात वासवायला लागलं का टेटसला? पोर पाल थपवायला लागलं का टेटसला? अरे पोरग तुला हंताना टेटसला ठेव. वाक्य ऐका, लिंबाच्या झाडाचे सगळे अवयव कडूच आहेत आणि साखरेचा प्रत्येक कण गोडच आहे. फायनल. तसं संसार पुढे सरकायचा. आता करंट लावून दिला तुम्हाला, करंट लागला अभंगाचा मग सोपं झालं. गाडी घेणं, बंगला बांधणं हा काय पराक्रम नाही. काही लोक म्हणतात जग तो माणूस श्रीमंत आहे, असू द्या, तरी तोंडानं जेवतो. म्हणलंय पैशेवाला हे बंद कर, इकडे सुरू कर ना पैशेवाला. ए आणि किती श्रीमंत झाले तरी संतान इतकं श्रीमंत कोणी नाही. आहे कोणी श्रीमंत होत्या? हे गाड्या बिड्या, बंगले बिंगले, ढाबे बिबे, बार बार, पंप विंप, 2-4 पंप, 6-12 जीशीपी, 2-4 कॉलेज, 5-6 अंगणवाड्या, 2-4-5 संस्था. ए इथं 140वी पुण्यतिथी एवढी मोठी होते, एवढा श्रीमंत कोण आहे? आपल्याला सभेला लोक रोजाना आणावं लागतात, 250 रुपये घ्या. त्यात काय एवढं विषय? अरे परत आहे तर करंट लावून दिलं. मोबाईल बंद करे, कर म्हणते मी गेलो लावू, तुझा बंद करते मांडीवर राहिला तर सध्या राहत नाही तुला. ए चला, करंट लागला ना मग, दोन झाले बरं का ओव्या? ओव्या चालू बरं का? ए मंदिराला कळत चढला, काम संपलं. दुसरं वाक्य बरं का? आता नदी सागराला मिळाली, आता जे सागर झाले ते लहानोजी महाराज, जे सागर झाले ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. ते सागर झाले, त्यांनी याचा विचार, ए याचा विचार जगासाठीच केला. फायनल झालं. किती ओव्या झाला? 2. तिसरी ओवी, सोन्याला सुगंध लागला, कळस लागला, संपला विषय. तिसरी ओवी, वृक्षाला फळ आलं, संपला विषय. पण आता उत्तर तुम्ही द्यायचंय. आंब्याला आंबा येतो, वांग्याला वांगं येतं, वांग्याला वांगं येतं, कांद्याला कांदे येतात, पण एक झाड असं आहे की त्याला झाड एक आहे आणि फळ दुसरं येत आहे. उत्तर तुम्ही द्यायचंय. 5 मिनिटं घ्या. आंब्याला आंबा येतो, वांग्याला वांगं येतं, भोपळ्याला भोपळा येतो, गवारला गवार. मोबाईल बंद करते. हा गवारीला गवार येते, पण एक झाड असं आहे की त्याला झाड एक आहे फळ दुसरं येत आहे. उत्तर आहे लिंब. लिंब लिंब लिंबाला लिंबू नाही येत, लिंबुळी येते. लिंबाला येते लिंबुळी, निमुणीला येते लिंबू. आता उत्तर द्या. लिंब पुल्लिंगी, लिंबुणी श्रीलिंगी, लिंबुणी ए लिंब पुल्लिंगी, त्याला फळ येत आहे श्रीलिंगी. निमुनी श्रीलिंगी, त्याला फळ येत आहे पुल्लिंगी. का? उत्तर,
मूळ कडू, खोड कडू, फांद्या कडू, पानं कडू, रस कडू, त्याचं नाव लिंब. मग लिंबाचा झालं तर नाव आहे संसार. सुख नाही कोटे सुख नाही कोटे किती झाले गेलो मामाला सर तीन. लिंबाला लिंबाचं झाड कडू आहे सोड. तू काय उठला आता बरं, ती लाल लाईट चालू झाली पाहिजे, ती लाल लाईट चालू झाली वरची, ती बंद कर ती लाल. ती आता तो बटन दाबलं ती लाल चालू झाली आहे, बंद कर ना मग ते. अरे ही माया समोर चमकती डोळ्यावर ही काय विचित्र. अरे ही समोर लाल चालू झाली त्याच्यात उठ पटकन. हा ती लाल बंद कर चालू दे. तुला बंद कराय कोण सांगितलं ते. हा ती लाल लाईट बंद कर. हा बस बस खाली आता आता मी म्हणेपर्यंत उठायचं नाही. विठाला विठाला स्क्रीन म्हणलं का स्क्रीन, त्याला बाईक काय ताण आहे. मी तो स्क्रीन अजून वंचार लाव आपली अडचण नाही, फक्त लाल बटन चालू नाही करायचं. विठाला विठाला बस करंट लागला करंट लागला ए करंट लागला सरकू पुढं. किती वेळ झाला गेला बॉम्बाला सगळं. लिंब आता लिंबाचं झाड, लिंबाचं झाड कडू आहे कडूच आहे. मग संसार म्हणजे लिंबाचं झाड. काही करा कडूच आहे. काय म्हणते किती करा लबाड्या किती करा काय फरक पडत नाही. टक्का काढा कमिशन काढा दलाल्या घ्या खुनाच्या सुपाऱ्या घ्या काही करा, तुमचं वाटूनच होणार. झाड कडू झाडच कसं आहे. आणि एक वाक्य लिहून ठेवा कीर्तनातलं, पापी माणसाने किती संपत्ती कमू द्या किती, त्याच्यावर कधी जळू नका. त्याचा शेवटचा काळ कसा आहे याचा अभ्यास करा. पैसे कमवू द्या पैसे कमवू द्या, पैसे कमवणाऱ्यावर जळू नका. काय लोकांना खायचं ते खाऊ द्या, पण काय वाईट आहे याच्यावर तुमचं काय मत आहे. खाऊ द्या बँका खा पतसंस्था खा गाव मातीत घाला राष्ट्र बुडून खा, पण शेवटी गेम होणार. खा घरकुलात टक्का, नळात टक्का, कनेक्शनात टक्का, घुघरीत टक्का, अंगणवाडीच्या घुघरीत टक्का, शाळेतल्या भातात टक्का काढा काढा, पण तुम्हाला शेवटी भातच लागतो हे ध्यानात ठेवा. कमवा काय तुम्हाला लबाड्या करायच्या ते करा. करंट लागला मग ना ओळी बदलायची बरं का. आता काही झालं तर झाड कडू. किती झाले दोन, एक झाड लिंबाचं, दुसरं झाड निमुणीच आहे. काटे पण फळ आहे ना, काटे पण फळ आहे. मग खरं सांगा फळ जर चांगलं मिळत असेल तर काटे सहन करायला काय हरकत आहे. लिंबणीचं झाड काटे. मी म्हणतो तब्येत करून जर पोलीस मध्ये जात असेल तर व्यायाम करायला हरकत काय. पखवाद वाजवणार जर लोक मानतच असतील तर प्रॅक्टिस करायला हरकत काय. गायन केल्यावर जर समाधान मिळत असेल तर रियाज करायला हरकत काय. कीर्तन केल्यावर जर समाधान मिळत असेल तर रोज अर्धा तास पुस्तक उचकायला हरकत काय. काय हरकत आहे, फळ मिळणार आहे ना तुम्हाला. मग कष्ट करा ना, फुकट काय बापाची बहीण नाही. आणि का द्यायचं फुकट, का द्यायचं तुम्हाला जर कष्टच करायचे नाही तर फुकट का द्यायचं महाराज. ए काटे सण केलेत म्हणून 146 वी पुण्यतिथी झाली. साधू फुकट होत नाही. काय मत आहे तुमचं, शरीर ताब्यात धरायचंय, इंद्रिय जिंकायचे, मनावर कंट्रोल करायचंय आणि समाजाचे आघात सहन करायचे. साधू असा गप्पा मारून होतो का, गप्पा मारून साधू होतो.
आज 140 वर्षाची पुण्यतिथी करत असताना शरीरावरचं प्रेम कमी केलंय, नामावरची प्रेम वाढवलंय. विचार करा, प्रेम याच्यावर केला? लाडूजी महाराजांनी शरीरावर प्रेम केलं? अरे करोडो रुपयाचं शरीर ज्यांनी तपात घालवलं ते काय फुकट होतं का? काटे सण केलेत म्हणून पुण्यतिथी आहे. हा जयंती, हो जयंती का? का तर काटे सण केलेत. तुमचं काय मत आहे? आता एखाद्याने म्हणलं टाळ नीट वाजव, हा पहा टाळ तुम्ही. पुन्हा देवाला का दिसलो तो माझ्या बापाचा सुद्धा नाही मी, है की नाही? आपण सण करू शकत नाही. एक वाक्य सांगा जयंतीला, एक वाक्य सांगा. जी दगड घाव सण करतात तीच दगड मूर्तीला कामा येतात. जी दगड घाव सण करतात तीच मूर्तीला कामा येतात. फुकट बापाची पेन नाही, कुणी डोकं लावायचं नाही. किती झाडं झाली? गेलं बॉम्ब आलं दोन. तुम्हाला कळत आहे ना मी काय म्हणतो? लिंबाचं आणि लिंबुणीचं. आता तिसरं झाड सांगायचंय. तिसरं झाड अध्याय नंबर अध्याय नंबर 15, ए अध्याय नंबर 15 ओवी नंबर 54 मध्ये आहे. अरे का घरी गेलो नंबर सकट व्हावे उचकायचं आपल्याकडं. मी नंबर सुद्धा सांगाल तेवढे घरी गेले उचकायच्या. अध्याय नंबर 15 ओवी नंबर 54 मध्ये एक झाड आहे, त्या झाडाचं नाव आहे नीट ऐका, यया फळ ना शुंभिता आणि फुल ना तुरंबिता. त्याला फळही नाही आणि फुलही नाही, ते झाड वाज आहे. त्या वाज झाडाचं नाव संसार आहे. वाज फळही नाही, जन्माला येणे मोठं होणे, बायको करणे, पोरग पैदा करणे, त्यांना नोकरी लावणे, त्याचं लगीन करून देणे, त्याची बायको बालातीन होणे, नातू पाहणे, अटक येणे, मरणे, दुसरा म्हातारा तयार होणे, त्यात काय? इट इज अ सेल, इट इज अ सायकल, अँड इट इज अ जनरेशन कंटिन्युटी. इट हॅज अ नॉट अ गॅप सिस्टीम कंटिन्युटी. नवीन काय त्याच्यात? हे नवीन काय नाही. तपश्चर्या करून जयंती मोठी होणं ही तपश्चर्या आहे. हे जाऊ दे, हे किरकोळ आहेत. लागला करंट तुम्हाला? चला पुढे. आता संसाराला सुरुवात झाली बरं का. झाड कसं आहे? वांस. आणि त्या वांस झाडाला अज्ञान नावाची मुले आहे. आणि आज सगळी लोक कशा देत? पटकन बोला, कसे? ज्ञानात अज्ञान. काय कळत आपल्याला? काय कळत? एका मुलाला 27 खोल्यांचा बंगला बांधायची काय गरज? द्या पटापटा उत्तर. गरज कमी आहे का हाव आहे? तुम्हाला गरज कमी आहे का हाव जास्त आहे? हाव जास्त आहे, गरज कमी आहे. गरज काय लागते माणसाला? 6 चपात्यामध्ये 1 दिवस जातोय, 2 पाय जमीन 2 शर्टामध्ये वर्ष जात आहे. मग कपाटभर साड्या घरात ठेवायची गरज काय? साड्या उघडलं, कपाट उघडलं तर बाई मेली खाली, एवढ्या साड्या. एकच मुलगा आहे तुला, 27 खोल्यांचा बंगला बांधायची काय गरज? तुला काय 26 सुना आणायचं का प्रत्येक बेडरूम मध्ये? हा, अरे संपत्ती तुम्ही जरूर कमवा पण तिचा उपभोक्त घ्या. वास्तू शांतीच्या आत मिळाला काल बांधलं घर, काय बांधलं? कमावता कशाला? उत्तर परत निघा घ्या. गरज कमी आहे, हाव जास्त आहे. आणि ज्यांची गरज भजन होत त्यांची जयंती आहे. आपलं काय? चला थोडं पुढं. करंट लागला. झाड कोणतं आहे? गेलं बॉम्ब आलं. वांस. ते झाड कोणतं आहे? गेलं बॉम्ब आलं. वांस. वांस झाडाला मुळी कोणती आहे? अज्ञान. आणि आज आखी लोक कशात आहे? अज्ञानात. तो त्या पक्षाचा आहे आणि हा या पक्षाचा आहे. काय आहे? ज्ञान. तो त्या साहेबाचं काम करतो आणि हे ह्या साहेबाचं काम करतो. काय आहे? अज्ञान. साहेब नंतर, ए साहेब नंतर, पक्ष नंतर, नेता नंतर, धर्म पहिला. काय आहे? कोणती मुळे? गेलं बॉम्ब आलं. ए कोणती मुळे? अज्ञान. बोललं तरच कीर्तन कळेल. अज्ञान. आणि तुम्ही मी सगळे कशात आहे? अज्ञान. काय कळत नाही लोकांना? अज्ञान. आणि त्या अज्ञान मुलीला 4 कोंब आहेत. चला खाली. मुली कोणती आहे? गेलं बॉम्ब आलं. अज्ञान. झाड कोणतं आहे? ए ते कोणी सोडलं रे ते खाली घेते का? सगळी लोक टळमळ करीत होतं. कुठे रे? कुठे येतो बरं? ते मी घे बाजून दे. सगळी लोक तिकडे पाहत राहते. विक्षेप होतो कीर्तनाला. घे पटकन.